ऋषिकेश जाधव कासली या ठिकाणी आलेलो आहे. तर त्यांना मी कांद्याला औषध दिले होते स्मार्ट व्हॅल्यूचे आणि आता त्यांनी भुईमुगाला पण वापरलेले. तर काका तुमचं पूर्ण नाव सांगा. नामदेव गंगाधर जाधव, राहणार कासली, तालुका कोपरगाव. तुम्ही कांद्याला कोणते प्रोडक्ट वापरलेले? कांद्याला पहिले आपण RCFचं 15-15 वापरलेलं होतं. हां तर त्याच्यानंतर मग 2.5 एकर क्षेत्र होतं आपलं. हां त्याच्यात 1.25 एकराला हे स्मार्टचं स्मार्ट वापरलं. तर ते 1.25 एकराला 15-15 RCFचं वापर. हां तर ते 1.25 एकरामध्ये 2च टेलर कांदे निघाले. म्हणजे ती बी साईज बारीक होती. तुम्ही जे आणि आमचे प्रोडक्ट वापरले त्याचा रिझल्ट तुम्हाला कसा त्या जाणवला? 1.25 एकरात 5 टारल्या निघाल्या. तर मग रिझल्ट कसा काय वाटला तुम्हाला? कांदा कसा वाटला? रिझल्ट अगदी व्यवस्थित आहे. कांदा बी पोहोचलेला आहे तो. हां आणि त्याच्यानंतर मग हे भुईमुगासाठी यूज केला. हां तर भुईमुगाला 2 साऱ्याला आम्ही टाकलं नाही ते मटेरियल. हां तर त्याच्यात एका एका झाडाला 5-5, 6-6 शेंगा आहे. आणि ज्या बाकीच्याला टाकलेलं आहे त्याला 70-80च्या पुढंच, म्हणजे 100च्या पुढं आहे काही काही झाडाला. अच्छा. मग तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला रिझल्ट जाणवतो की नाही याचा काही? अतिउत्तम रिझल्ट. सगळ्या शेतकरी बांधवांना आपण घेतलंच पाहिजे का आपले प्रोडक्ट? हो, घेतलंच पाहिजे. म्हणजे कमी याच्यात कमी खर्चात जास्त उत्पन्न निघालं पाहिजे. तुम्हाला एवढं म्हणजे तुम्ही किती खर्च केला त्याला, काही अंदाज काही? पण तरी समजा आपल्या दुसऱ्या मटेरियलपेक्षा याचा खर्च अगदी कमीच आहे. तुम्ही याला घेऊन सॅटिस्फाय आहे ना? हो. चालेल, ठीक आहे, धन्यवाद.